सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे। उद्या मीटिंग होतील। ते अंतिम निर्णय नाही आहे, पक्ष आहे। मी रवींद्र नारायण राणे खासदार आहे। माझं मत आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही। दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा, 80% जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो। महायुतीत मागच्या काही दिवसांमध्ये स्वबळाचे नारे झाले आणि मोठा सस्पेन्स निर्माण झाला। मात्र सिंधुदुर्ग म्हटलं की ज्यांच्या भोवती निवडणूक फिरते आणि जे कायम या राजकारणाच्या केंद्रस्थानी असतात ते खासदार नारायण राणे यांची भूमिका यावर दिसलीच नाही। नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद या कार्यकर्त्यांच्या निवडणुका, कार्यकर्ता हा नारायण राणे यांचा वीक पॉइंट असं म्हणायला हरकत नाही। शेवटी जे घडायचं होतं तेच घडलं। नारायण राणेंनी पत्रकार परिषद घेतली आणि एका मोठा ट्विस्ट निर्माण झालाय। नारायण राणेंनी युती होणारच अशी भूमिका घेतली आहे। प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे यांना कानमंत्रही दिलाय। त्यामुळे आता या सगळ्याचे पडसाद सिंधुदुर्गच्या राजकारणावर काय उमटणार आहेत हे पाहणार आहोत। चर्चेतील मुद्दे या खास भागात। युतीबाबत पत्रकार परिषद घेत नारायण राणे यांनी भूमिका स्पष्ट केली आहे। नेमकं याबाबत नारायण राणे काय म्हणाले पाहूया। निवडणुकीमध्ये या निवडणुका जिल्ह्यातही आहेत, या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे। उद्या मीटिंग होतील, पदाधिकारी मीटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील। पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा, 80% जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो। सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल। पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदुर्गातल्या ज्या निवडणुकांच्या स्वबळावरती लढवणार भाजप। पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे, पक्ष आहे। तसं रवींद्र देखील या केलं। मी रवींद्र नारायण राणे खासदार आहे। माझं मत असं यांनी व्हावं असं आहे, माझं मत असं आहे। कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत। विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी, कोणाला वाटतं म्हणून नाही, वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार, दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल, आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने। आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी। लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे, खासदार आमदारांची काय इच्छा आहे ती जरा विचारावी। एका कार्यक्रमात स्वबळाचे नारे दिलेल्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नितेश राणे यांना या निमित्तानं कानमंत्र खासदार नारायण राणेंनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं। दुसरीकडे कणकवली शहर विकास आघाडी होईल आणि ठाकरे शिंदे सेना एकत्र येतील अशा चर्चा रंगल्या होत्या। त्यासाठी पुढाकार शिवसेनेच्या राजन तेलींनी घेतल्याचं समोर आलं होतं। यावरून खासदार नारायण राणेंनी तर तिखट शब्दात धारेवर धरलाय। जर असं घडलं तर शिंदेंसोबत संबंध तोडू असंही म्हटलंय। शिवाय राजन तेली परमनंट नसल्याचं म्हणत चांगलंच सुनावलंय। अंतिम निर्णय नाही आहे, पक्ष आहे। तसं रवींद्र देखील या केलं। मी रवींद्र नारायण राणे खासदार आहे। माझं मत असं यांनी व्हावं असं आहे, माझं मत असं आहे। कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत। विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी, कोणाला वाटतं म्हणून नाही, वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार, दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल, आपला कसा बसेल
हे पाहिलं पाहिजे बीजेपीने आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी. कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे, खासदार आमदारांची काय इच्छा आहे ते जरा विचारेल. यानंतर आता आपण पाहणार आहोत राजन तेलीबाबत खासदार नारायण राणे नेमकं काय म्हणाले. राणेसाहेब, महायुती म्हणून निवडणुका व्हाव्यात असं तुमचं मत असताना कणकवली नगरपंचायतीची निवडणूक होऊ घातली आहे. कणकवली शहरामध्ये भाजपकडून सध्या समीर नलावडे यांचं नाव चर्चेत आहे, तर संभाव्य होऊ घातलेली महायुती, होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना, शिंदे शिवसेना आणि ठाकरे गट यांची युती त्याबाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होते. राजन तेली यांनी याला दुजोरा दिला, त्याबाबत आपलं काय? नाही, माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या 2 जिल्ह्यात तरी संबंध तोडू आणि राजन तेली कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही. 2 माणसांना मी बीजेपीशी संबंध मानत नाही. एक तो परब, पहिलं नाव मला विशाल आणि दुसरं राजन. हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन. राजन तेलींना यावेळी चांगलंच फटकारत त्यांनी शिंदेशी संबंध जोडू असंही त्यांनी थेटपणे म्हटलंय. त्यानंतर विधानसभेतील घटनांवरून भाजप नेते विशाल परब हेही आजच्या प्रेसमध्ये नारायण राणेंच्या टार्गेटवर होते. पाहूयात. एकदम नेते कसे, तो कोणतं विशाल काय त्याचं ऑफिस का मोठा मिरोज जसा कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा. त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर. तो जरा भेटू दे, मग तुम्हाला कळेल. कुठेही भेटू दे, त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल. मग वाचवायला कोणी येऊ दे. दरम्यान नारायण राणेंनी मी असेपर्यंत कुटुंबात वाद होऊ देणार नाही, राजकीय स्वार्थासाठी निवडणुका नसतात असं म्हणत विरोधकांना स्पष्टच इशारा दिलाय. काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये जे काय राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या देत आहेत, मी त्यांना एवढंच सांगेन, एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही. इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे. मी गेली 35 वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं. तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली, कार्यकर्त्यांनी साथ दिली. आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या. सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल. नारायण राणेंनी अनेक मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आहे. मात्र यानंतर जर युती झाली तर अध्यक्ष हा भाजपचाच असेल हे सांगायला देखील नारायण राणे विसरले नाही आहेत. या निवडणुका जिल्ह्यातही आहेत. या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे. उद्या मीटिंग होतील, पदाधिकारी मीटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील. पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा. 80% जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो. दुसरीकडे सिंधुदुर्गचे शिवसेना संपर्क प्रमुख उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तात्काळ प्रेस घेत नारायण राणेंच्या युती भूमिकेला सहमती दर्शवली आहे. प्रेस आणि मधल्या या तासाभरामध्ये मी आणि दीपकभाई केसरकरांनी राणेसाहेबांची देखील कुडाळमध्ये भेट घेतली. राणेसाहेबांची आमची सविस्तर चर्चा झाली. सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये जे मी सांगितलं होतं की सिंधुदुर्गमध्ये
महायुती करण्यासाठी आमच्याकडनं कुठचीही अडचण नाही. ही आमची भूमिका जी काल होती, जी सकाळी होती, तीच आमची भूमिका आहे. त्याच बाबतीमध्ये राणेसाहेबांशी आमची चर्चा झाली. राणेसाहेबांनी देखील सांगितलं की राणेसाहेबांचं मत देखील युतीनंच पुढं जावं अशा पद्धतीचं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की राणेसाहेब हे भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते वरिष्ठांशी देखील बोलतील. ते आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांची देखील चर्चा करणार आहेत. आणि म्हणजे ही अतिशयोक्ती सांगत नाही. सकाळी देखील मी सांगितलं होतं की राजकारण करत असताना सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेबांचा सल्ला घेणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं हे क्रमप्राप्त आहे. जरी आम्ही शिवसेनेमध्ये असलो तरी ते आमचे खासदार आहेत, महायुतीचे खासदार आहेत. त्याच्यामुळं राणेसाहेबांबरोबर सविस्तर चर्चा झालेली आहे. कशा पद्धतीनं पुढं जायचं, काय जायचं या संदर्भातले निर्णय नंतर होतील. पण महायुतीच्या बाबतीमध्ये जसं आम्ही पूर्वीपासून सांगतोय आणि विशेषतः एकनाथ शिंदेसाहेबांची स्वतःची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये युती होऊन जर आपण पुढे गेलो तर भविष्यात ज्या निवडणुका येतात त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते सक्रियपणानं काम करतील. नाहीतर कार्यकर्त्यांमध्ये असा संभ्रम होतो की ज्यावेळी आमच्या निवडणुका असतात त्यावेळी आम्ही आमदार होण्यासाठी, आम्ही खासदार होण्यासाठी आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो, आम्ही महायुतीमध्ये लढतो. आणि ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात त्यावेळी मात्र आम्ही सेपरेट लढतो आणि कार्यकर्त्यांना सत्तेपासून वंचित ठेवतो. अशा पद्धतीचं एक चित्र आणि संभ्रम आणि शंका या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तयार होतात. त्याच्यामुळे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे सांगितले की महायुतीनं पुढे गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कालही शंका नव्हती, आजही शंका नाही आणि भविष्यामध्ये देखील शंका राहणार नाही. पण हे सगळं करत असताना 0.01% हे जर घडलं नाही तर शेवटी शिवसेना म्हणून आम्हाला लढावं लागेल आणि त्या दृष्टीनं आमची तयारी सुरू आहे. परंतु कुठेही हाताताईपणा किंवा कुठेही आमची अशी भूमिका नाही की आम्हाला काहीच करायचं नाही. त्याच्यामुळं आमची भूमिका ही अतिशय नम्रतेची आहे. तुम्ही त्याला नरमाईची म्हणा, नम्रतेची म्हणा, काही म्हणा, पण आमची भूमिका ही समन्वयाची आहे. समन्वय साधून सिंधुदुर्गामध्ये युती व्हावी हे जे राणेसाहेबांचं मत आहे त्याच्याशी आम्ही सगळे सहमत आहोत. तर हे होते उद्योग मंत्री उदय सामंत. त्यांनी हे स्पष्ट केलंय की आम्ही जरी शिवसेनेत असलो तरी नारायण राणे हे आमचे नेते आहेत. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सूचनेप्रमाणे काम करायचं सांगितलंय आणि जर सिंधुदुर्गात राजकारणात काम करायचं असेल तर त्यांचं मत घेणं हे क्रमप्राप्त आहे असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र कार्यकर्त्यांचा संभ्रम होऊ नये. जरी युतीत असलो, जरी आमच्या जेव्हा निवडणुका असतात, नेत्यांच्या जेव्हा निवडणुका असतात तेव्हा आम्ही महायुती करतो, मात्र जेव्हा कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात तेव्हा आपण महायुती तोडतो आणि त्यामुळे गोंधळ निर्माण होतो, अशी सुद्धा भूमिका उदय सामंत यांनी मांडलेली आपल्याला पाहायला मिळते. आता आपण पाहणार आहोत खासदार नारायण राणेंच्या प्रेसचा, त्यातील वक्तव्याचा, घेतलेल्या भूमिकेचा, प्रदेशाध्यक्षांपासून पालकमंत्री यांना दिलेल्या कानमंत्राचा अर्थ काय आहे हे समजून घेणार आहोत. याबाबत चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला. कृष्णाजी, आज खासदार नारायण राणे यांची पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये नारायण राणेंनी स्पष्ट केलंय की महायुती ही होणारच आहे. जवळपास तसं निश्चित झाल्याचं त्यांनी सांगितलंय आणि 2 दिवसात याबाबतचा निर्णय सुद्धा होणार असल्याचं नारायण राणे यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता यानंतर अनेक घडामोडी घडताना आपल्याला दिसत आहेत. उदय सामंत यांनी त्यांच्या मताशी आपण सहमत असल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे स्वबळाचा जो नारा होता, जो काही दिवसांपूर्वी महायुतीच्याच नेत्यांनी लगावला होता, तो काहीसा मागे पडल्याचं दिसतंय. मात्र आता नारायण राणेंनी ज्या काही विधानं या निमित्तानं केलेली आहेत त्याचा नेमके अर्थ काय निघतायत आणि या पत्रकार परिषदेनंतर सिंधुदुर्गच्या राजकारणावर नेमके काय पडसाद उमटताना आपल्याला पाहायला मिळतील. नक्कीच कालच आपण याबाबत सविस्तर म्हटलं होतं की या सगळ्या विषयात युतीचा किंवा स्वबळावर लढण्याच्या बाबत किंवा युती होण्याबाबत नारायण राणे यांची भूमिका ही अत्यंत महत्वाची होती आणि नारायण राणे यांना बाजूला करूनच हा कदाचित स्वबळाचा निर्णय होता, हा परस्पर घेण्यात येत होता. आणि असंच चित्र या युतीच्या निर्णय प्रक्रियेत आपल्याला पाहायला मिळालं. कारण सुरुवातीलाच नारायण राणे भूमिका मांडली होती की ही सर्व निवडणूक युती करूनच लढली जावी, अशा प्रकारची भूमिका ही खासदार नारायण राणेंची होती.
मात्र या सगळ्या प्रक्रियेत ते कुठे दिसलेच नव्हते. पालकमंत्री असतील नितेश राणे, प्रभाकर सावंत, जिल्हाध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शेवटला येऊन प्रदेशाध्यक्षांनी भूमिका मम मोठलाईन जाहीर करून टाकलं. त्या कुठच्याही प्रक्रियेत किंवा अशा मिटिंगा होत्या त्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळाल्या नाही. ज्या मिटिंग मध्ये झालेल्या आहे चर्चा आपण पाहिली नाही. आणि अचानक विशाल परब यांच्या कार्यालयाच्या निमित्ताने स्वबळाचा नारा देऊन निवडणुकीची चाचपणी सुरू झाली. आणि अचानक आजकाल आपण म्हटलं होतं की या सर्व प्रक्रियेमध्ये कुठेही नारायण राणे हे दिसले नव्हते. नारायण राणे यांची भूमिका काय होती हे कळलं नव्हतं. त्यामुळे आज नारायण राणे यांनी आपली भूमिका त्या निमित्ताने जाहीर केली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा कुठेतरी युतीच्या चर्चा पुन्हा एकदा होऊ लागतील आणि त्यांच्या म्हणण्यानुसार पुन्हा एकदा युतीबाबत पुन्हा बैठका होतील अशी चर्चा आहे. पण या दरम्यान नारायण राणेंची अनेक विधानं चर्चेत आहेत आणि जर आपण पाहिलं तर सुरुवातीला त्यांनी राजन तेली यांच्या ठाकरे आणि शिंदे शिवसेना या युतीच्या विधानाबाबत सुद्धा नारायण राणे यांनी समाचार घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे त्यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की जर एकनाथ शिंदेनी असा काही निर्णय घेतला तर त्यांच्याशी आपण संबंध तोडू. या 2 जिल्ह्यांमध्ये एकनाथ शिंदे यांच्याशी संबंध तोडले जातील असा थेट इशारा सुद्धा नारायण राणे यांनी दिलेला आहे. नेमकं काय घडलं असेल? नारायण राणे यांनी पूर्ण ज्या काही चर्चा होत होत्या उलटसुलट त्या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला. जे कोण उलटसुलट चर्चा करत होते त्यांना सुद्धा या थोडक्यात या कानपीस चर्चा पूर्णविराम मिळाला असून पुन्हा एकदा युतीच्या दिशेने वाटचाल सुरू झालेली आहे. ज्या पद्धतीने शहर विकास आघाडीच्या गोंडस नावाखाली ठाकरे गटाबरोबर हातमिळवणी करण्याचं शिव एकत्र येणार अशा प्रकारची चर्चा सुरू होती. आणि ही चर्चा प्राथमिक रूपात झालेली सुद्धा होती असे वैभव नाईक बोललेले होते. वैभव नाईक पण आज बाईट मध्ये बोलले आहेत की अशा पद्धतीचा प्रस्ताव लोक अशी घेऊन आलेले असा विषय म्हणजे थोडक्यात ही कुठेतरी चर्चा झालेली होती तरच हे विषय पुढे आलेले होते आणि त्यात ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्र येणार. मात्र या सर्व चर्चा आज नारायण राणे यांनी अशा पद्धती जर कोण एकत्र असतील तर आपण संबंध तोडणार असा इशारा दिला. त्यामुळे ठाकरे आणि राणे यांचं वैर आपण गेल्या गोष्ट पाहतो संपूर्ण महाराष्ट्रात. त्यामुळे राणे आणि ठाकरे एकत्र येतील अशी सुतराम शक्यता नव्हती. परंतु ज्या पद्धतीचं जे आणि शिवसेना यांच्या जो विषय सुरू आहे त्याच्यातूनच हा प्रकार पुढे आल्याचे दिसत होतं. मात्र आज राणे यांनी आपली भूमिका जाहीर करत जी होणारी शहर विकास आघाडी आपण म्हणत होतो की ती सुद्धा चर्चा फेटाळून लावली. आणि त्यानंतर आपण बघितलं तर वैभव नाईक कुठे आपण म्हटलं की एरवी वैभव नाईक इतर कुठल्याही विषय आला की लगेच आपली बाईट देऊन मोकळे होतात. जसं आज राणेंची पत्रकार परिषद झाल्यानंतर कुठे लगेचच आले आणि त्यांनी बाईट देऊन मोकळे झाले आणि त्या विषयावर भाष्य केलं. मग ही शहर विकास आघाडीची चर्चा होती त्यावेळी वैभव नाईक यांनी कुठेही प्रतिक्रिया आपली देताना पाहायला दिसली नाही किंवा कुठेही प्रतिक्रिया त्यांची आली नव्हती. कुठल्याही प्रकारचे स्टेटमेंट हे आली नव्हतं. कुठेतरी शहर विकास आघाडी ही च्या माध्यमातून निवडणुकीच होत्या. मात्र या सर्व चर्चा राणेंनी फेटाळून लावल्या. अशा पद्धतीची युती होऊ शकत नाही हे त्यांनी पूर्णपणे स्पष्ट भूमिका मांडलेली आहे आपली. त्यामुळे हा कुठेतरी शहर विकास आघाडीचे जे स्वप्न रंगवत होते त्यांना हा धक्का मानला जात आहे. पण त्यानंतर मंत्री उदय सामंत जे आता सिंधुदुर्गचे संपर्क मंत्री म्हणून सुद्धा आहेत तर त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलंय की आपण नारायण राणे यांच्या युतीच्या मताशी सहमत आहोत. हे जरी त्यांनी सांगितलं असलं तरी दुसरीकडे त्यांनी राजन तेली यांची पाठराखण केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी अशा चर्चा होतात आणि त्यातून नावं येतात आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की राजन तेली हे त्या गैरसमजुतीतूनच आरोपीच्या पिंजऱ्यात आहेत. मात्र राजन तेली यांचं कुठेही महायुतीसाठी अडसर नाहीये असं म्हणत मंत्री उदय सामंत यांनी एक प्रकारे त्यांची पाठराखणच केलेली आहे. मात्र दुसरीकडे नारायण राणे यांनी स्पष्टपणे सांगितलंय की याबाबत मी आता एकनाथ शिंदेंना भेटणार आहेत. ते काही परमनंट नाही आहेत आणि ते परमनंट करणार आहेत की नाही आहेत यासाठी आपण एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक घेणार आहे. आता यानंतर राजन तेली यांबाबतचा काही वेगळा निर्णय होण्याची शक्यता आहे का? राजन तेली यांच्याबाबत तसा काही निर्णय होण्याची शक्यता नाही. कारण निलेश राणे यांनी स्वतःहूनच एकनाथ शिंदे यांची भेट घडवत राजन तेलींना शिवसेनेत प्रवेश दिलेला होता. या प्रक्रियेत सर्वच नेते मंडळी आहेत. उदय सामंत असतील किंवा निलेश राणे असतील. त्यामुळे तसं काय हे होणार नाही. परंतु
ज्या पद्धतीने चर्चा होत होती शहर विकास आघाडीच्या विषयावरून, त्याच अनुषंगाने नारायण राणे यांचं ते वक्तव्य असण्याची शक्यता आहे. मात्र एकंदरीत जर बघितलं तर रत्नागिरीमध्ये आपण जर शिवसेना भाजप युती होते, मग सिंधुदुर्गात का युती होत नाही? त्यामुळे हा सुद्धा एक प्रश्न कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेला होता. जर रत्नागिरीत जर युती होऊ शकते, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत आहेत, मग संपर्क मंत्री म्हणून सुद्धा या ठिकाणी त्यांनी भूमिका घ्यायला गरजेचं होतं. मात्र तसं होतं ना, इकडे पाहायला मिळालं नाही. पण तरी सुद्धा इकडे भाजपच्या नेते मंडळींनीच स्वबळाचा इशारा दिल्यामुळेच हा वाद विकोपाला गेला होता शिवसेना भाजपमधला. मात्र आता राणे यांनी ही भूमिका मांडल्यानंतर पुन्हा एकदा समजोत्याच्या दिशेने ही वाटचाल सुरू झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. अगदीच ह्या ज्या स्वबळाचे नारे होते ते झालेले होते सावंतवाडीमध्ये विशाल परब यांच्या माध्यमातून कार्यालयाचं उद्घाटन झालेलं होतं आणि त्यासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, पालकमंत्री नितेश राणे असतील, हे सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यामध्ये जेव्हा प्रभाकर सावंत यांनी सांगितलंय की कार्यकर्त्यांची तयारी आहे स्वबळावर लढण्याची, त्यानंतर नितेश राणेंचं सुद्धा काहीसं असंच वक्तव्य होतं आणि त्या सगळ्याला जेव्हा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असं जेव्हा म्हणतात, तेव्हा कुठेतरी स्वबळावर लढण्याची तयारी ही भाजपकडून जोरदार झाल्याची माहिती मिळत होती. मात्र आता या सगळ्यावर जेव्हा नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेतली, तेव्हा या दोघांना कानमंत्र दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ते असं म्हणाले की पालकमंत्री एकटे निवडणूक निर्णय घेऊ शकत नाही, स्वबळावर लढण्याचा निर्णय घेऊ शकत नाही. दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा पालकमंत्री असतील, यांनी खासदार, आमदार आणि कार्यकर्त्यांना काय वाटतं याची एक बैठक घ्यावी आणि त्यातून विचारपूस करावी. नेमकं नारायण राणेंनी काय सांगण्याचा यातून प्रयत्न केला आहे, नेमकं काय यातून मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे? नक्कीच यातून हाच मेसेज जातोय की आपण मगाशी म्हटलं की नारायण राणे ह्या निर्णय प्रक्रियेतच नव्हते. ज्या पद्धतीने जी त्यांची युती संदर्भात चर्चा व्हायला होती, त्यात खासदार, स्थानिक खासदार म्हणून त्यांचं नक्कीच त्या ठिकाणी असायला हवे. पालकमंत्री आणि आमदार असतात स्थानिक, ते सुद्धा असायला हवे. मात्र या युतीच्या चर्चा न करता प्रत्येक बाहेरून जाऊन स्वबळाचे नारे द्यायचे, अशा पद्धतीचं जे चित्र होतं ते भाजपकडून करण्यात आल्याचं त्या निमित्त दिसून आलं होतं. आणि त्यामुळेच नारायण राणे यांनी ही नाराजी बोलून दाखवली. खासदार म्हणून मी इथे आहे त्या ठिकाणी, त्यामुळे आपल्याला सुद्धा याबाबत विचारणं आणि आपलं मत हे महत्वाचं असून त्यानंतर हा निर्णय व्हायला हवा, अशा पद्धतीची जी भूमिका आहे आणि जो काही मेसेज द्यायचा तो त्यांनी दिलेला आहे यातून. त्यामुळे आता जी चर्चा स्वबळाच्या दिशेने जात होती किंवा अक्षरशः भाजपकडून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटल्यानंतर कार्यकर्ते कामाला लागले होते. प्रत्येक वार्डात, प्रभागात उमेदवार ठरवण्याचे अधिकार त्यांना देण्यात आले होते आणि उमेदवारांची नावं ही भाजपकडून घेण्यात आली होती, अर्ज मागवण्यात आले होते 2 दिवसापूर्वी. आणि हे अर्ज पक्षाकडे प्राप्त झालेले आहेत. आणि त्यानंतर ही स्वबळावर लढण्याची पूर्ण तयारी ही पूर्ण ताकदीनिशी भाजपने केलेली होती. अगदी आमदार निलेश राणे असतील यांनी सुद्धा कुडाळच्या मेळाव्यात त्यांनी म्हटलं होतं की लोकसभेसारखी रणनीती ही भाजपकडून आखली जात आहे, मित्र पक्षाकडून. अशा पद्धतीचं वक्तव्य निलेश राणे यांनी केलं होतं. आणि आपण टार्गेटवर आहोत, दत्ता सामंत आपण टार्गेटवर आहोत, अशा पद्धतीची असं मत हे निलेश राणे यांनी मांडलेलं होतं. त्यामुळे पूर्ण तयारी भाजपने जवळपास निश्चित केलेली होती. आणि या सर्व प्रक्रिया ही होत असताना या प्रक्रियेतून नारायण राणे बाजूला होते. आणि त्यानंतर ही त्यांची भूमिका आल्यामुळे आता हे सगळे भाजपचे जे स्वबळाचे इशारा देत होते ते कुठेतरी नेते आता अडचणीत आल्याचे आपल्याला पाहायला मिळते. अगदीच. पण जेव्हा हा मुद्दा येत होता तेव्हा विशाल परब यांचं सुद्धा नाव आलं पत्रकार परिषदेमध्ये आणि त्यावेळी नारायण राणे यांनी विशाल परब यांना थेट इशारा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता विशाल परब हे काही परके नाही आहेत, ते भाजपमधलेच आहेत, त्यांच्या पक्षामधलेच आहेत. आणि असं असताना सुद्धा उघड असा इशारा देणं, याचा नेमका काय अर्थ निघू शकतो? नक्कीच विधानसभा निवडणुकीला विशाल परब हे यांनी राणेंवर टीका केलेली होती किंवा त्यांचं कॉल रेकॉर्डिंग होतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचं, ते सुद्धा व्हायरल झालेलं होतं. त्यामुळे साहजिकच आहे की यामध्ये राणेंचं नाव घेणं, त्यामध्ये नारायण राणे कसा त्रास देतात, राणे कुटुंब कसा त्रास देतात, अशा प्रकारचे वक्तव्य हे विशाल परब यांच्याकडून आलेलं होतं. त्यामुळे विशाल परब यांच्या भाजप प्रवेशाला नारायण राणेंचा त्या विरोध होता. आणि ज्या पद्धतीचं विशाल परब यांचं रेकॉर्डिंग व्हायरल
बदल झालेलं होतं, त्यात जी त्यांनी भाषा वापरलेली होती त्यामुळे राणे कुटुंबाला राग येणं हे स्वाभाविकच होतं. आणि त्यातूनच नारायण राणे यांनी म्हटलेलं होतं की अनेक वेळा राणे आणि ज्यावेळी विधानसभा निवडणुकीनंतरही विशाल परब यांच्यावर एकही संधी सोडली नव्हती की त्यांना त्यांच्यावर टीका करण्याची किंवा ज्या पद्धतीत त्यांच्यावर जे बोलत होते ते विशाल परब नारायण राणे आणि कुटुंबावर टीका केल्यामुळेच हे असे भाजप प्रवेश त्यांना रुचला नव्हता असं यातून दिसतंय. पण दुसरीकडे जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा जेव्हा काल वेंगुर्ल्यामध्ये एक पक्षप्रवेश झाला त्यावेळी आमदार दीपक केसरकर एका पक्षप्रवेशाला उपस्थित होते. शिवसेनेमध्ये हा पक्षप्रवेश होत होता आणि त्यावेळी दीपक केसरकर यांना या युतीबाबत जेव्हा विचारलेलं होतं तेव्हा त्यांनी संपूर्ण जो त्यांचा रोग होता तो आपल्याला पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ते असं म्हणत होते की मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष दोन्हीही युतीसाठी तयार होते, मात्र त्यानंतर कुठे माशी शिंकली हे काही कळू शकलेलं नाहीये. पण पहिल्याच पासून पालकमंत्र्यांनी यासाठी पुढाकार घ्यायला हवा होता, कारण आपण स्वतः कायम नितेश राणे यांच्यासोबत कायम राहिलेलो आहोत. दुसरीकडे नितेश राणे यांचे बंधू आमदार निलेश राणे हे सुद्धा त्यांच्यासोबत कायम राहिल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र असं असताना सुद्धा यामध्ये कुठेतरी महायुतीचा धर्म पाळला गेला नाही, यामध्ये कुठेतरी त्यांनी नाराजी व्यक्त केली आणि त्यांचा संपूर्ण रोख हा नितेश राणेंकडे आपल्याला असल्याचं पाहायला मिळालं. आजच्या पत्रकार परिषदेत सुद्धा नारायण राणे यांनी थेट म्हटलं की पालकमंत्री पूर्णपणे सगळा निर्णय घेऊ शकत नाहीत, एकटा निर्णय घेऊ शकत नाहीत. मग हा सगळा जो निर्णय होता तो एकट्या नितेश राणे यांच्याकडे सोपवला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं का? स्वबळावर लढण्याचा जो निर्णय होता तो नक्कीच हा मुळात भाजप शिवसेनेतील वाद हा आला कुठून तर विधानसभा निवडणूक झाली त्यानंतर जो काही त्याची सुरुवात झाली ही मालवणमधून मानायला हवी. कारण ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना भाजप हे वेगवेगळे झालं म्हणजे पक्षवाढीसाठी इकडे वाद उफाळून आले होते. अक्षरशः भाजपचे कार्यकर्ते फोडत असल्याचा आरोप प्रभाकर सावंत यांनी केला होता शिवसेनेवर. त्यामुळे दत्ता सामंत आणि प्रभाकर सावंत यांच्यातील वाद होता किंवा हे पक्षप्रवेशाचे कार्यक्रम होते त्यांच्यातील जो प्रकार हा मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलेला होता आणि इथूनच या वादाला ठिणगी पडलेली होती. भाजपला किंमत देत नाही शिवसेना अशा प्रकारचं जे वक्तव्य होतं तीच अंतर्गत बाब होती, हीच भाजपचे कार्यकर्ते बोलून दाखवत होते आणि तिथूनच हा वाद पुढे गेला आणि त्यानंतर तो हा वाद जिल्ह्यात गेला, जिल्ह्यातून प्रदेशाकडे गेलेला होता. त्यामुळे पालकमंत्री या नात्याने नितेश राणेंनी जी भूमिका घेतलेली होती, कारण भाजपच्या कार्यकर्त्याला जर किंमत नसेल, भाजपच्या कार्यकर्त्यांनी निवडून आणलं अशा प्रकारची भावना ही कार्यकर्त्यांनी पक्षाकडे बोलून दाखवलेली होती आणि त्यानंतर कुठेतरी ही निवडणुकीत त्याचा फटका बसू शकतो, त्यापेक्षा स्वबळावर लढलेलं बरं अशा प्रकारची भाषा होती ती ही भाजपकडून आलेली होती. नितेश राणे हे भाजपचे नेते आहेत त्यामुळे त्यांनी याबाबत निर्णय घेतला. पण या प्रकारामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये खासदार नारायण राणे कुठेही नव्हते. पालकमंत्री म्हणून नितेश राणेंनी पूर्ण जिल्ह्यात कार्यकर्त्यांना स्वबळाची तयारी करण्याचे आदेश दिलेले होते. त्यानुसार सर्व कार्यकर्ते हे कामाला लागलेले होते. काही ठराविक पदाधिकाऱ्यांना ही भाजप स्वबळ लढून जिंकू शकतं अशा पद्धतीचं वातावरण होतं. मात्र खाली कार्यकर्त्यांमध्ये युती व्हावी तरच युतीचे नगरसेवक किंवा युतीचे सत्ता येऊ शकते, अन्यथा उभाटाला फायदा होऊ शकतो अशा प्रकारची भावना खाली कार्यकर्त्यांची होती. त्यामुळे युतीबाबत वरिष्ठ पदाधिकारी असतील त्यांनाच हे फक्त युती नको होती आणि त्याच अनुषंगाने नितेश राणेंकडे तशा पद्धतीचा प्रस्ताव हा मांडला होता आणि कार्यकर्त्यांना सुद्धा संधी मिळेल अशा प्रकारची जी भावना होती ती पदाधिकाऱ्यांची होती. म्हणजे एकाच प्रभागात 2-2, 4-4 जर उमेदवार इच्छुक असतील तर त्या कार्यकर्त्यांनी करायचं काय, कार्यकर्त्यांना संधी मिळायला हवी ही नितेश राणेंची भूमिका होती. त्यामुळे नंतर युती करता येतील, निवडणुकीनंतर पुन्हा एकदा आपण एकत्र येऊ शकतो. परंतु आता जर आपण स्वबळावर लढलो आणि युती करून लढलो तर नाराज कार्यकर्ते हे उभाटाकडे जातील आणि उभाटाला उमेदवार मिळतील आपसुकच. त्यामुळे त्याचा फायदा हा उभाटाला होऊ शकतो अशा प्रकारची जी भावना होती ती नितेश राणेंची होती. त्यामुळे युती न करता स्वबळावर निवडणूक लढवली तर त्याचा फायदा पक्षाला होऊ शकतो, पक्षाच्या कार्यकर्त्याला संधी मिळू शकते आणि त्यातूनच आपला पक्ष वाढेल आणि नंतर जर निवडणुकीनंतर जो काही निकाल लागेल आणि त्यानंतर युती करू आपण अशा प्रकारची भावना होती. ही नितेश राणेंनी आपलं मत मांडलं होतं आणि त्या पद्धतीने त्यांची वाटचाल सुरू होती. मात्र या भाजपच्या या निर्णय प्रक्रियेत 2 मतप्रवाह होते. पहिला मतप्रवाह हा स्वबळाचा होता
तो काही ठराविक पदाधिकाऱ्यांना वाटत होतं की स्वबळावरच निवडणूक लढवली जावी, परंतु खाली कार्यकर्त्यांचं असं मत होतं की स्वबळावर न लढता युती करून लढवली तर निवडणूक सोपी जाईल. असे दोन मतप्रवाह दोघांमध्ये होते, शिवसेना भाजपमध्ये. परंतु भाजपमध्ये स्वबळाचा जास्त जोर दिला जात होता, परंतु शिवसेनेकडून आमदार निलेश राणे असतील, दीपक केसरकर असतील यांनी मात्र स्वबळाशी न लढता युती करूनच निवडणूक लढवली जावी अशी आग्रही मागणी निलेश राणेंनी केली होती. अनेक वेळा त्याबाबत चर्चाही झाली होती. त्यांनी स्वतःहून सुद्धा सांगितलेलं होतं की महायुतीबाबत आपण अनेकांशी चर्चा केली परंतु प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे त्यांनी सुद्धा उघड नाराजी बोलून दाखवली होती. अगदी सावंतवाडीत त्यांची बैठक सुद्धा झालेली होती. दीपक केसरकर यांनी स्वतःहून सांगितलं होतं की 2 दिवसात युतीचा निर्णय होईल, मुंबईत त्याबाबत चर्चा होईल. मात्र 2 दिवसाचे 8 दिवस झाले तरी सुद्धा युतीचा बैठकीबाबत थांगपत्ता लागला नाही आणि युती झाली नाही आणि हा वाद विकोपाला गेला आणि सावंतवाडीतून स्वबळाचा हा इशारा आला आणि तिथूनच हा महायुतीतील वादाची ठिणगी पडली आणि आज नारायण राणेंना आज याबाबत भूमिका घ्यावी लागली. पण आता जेव्हा नारायण राणे यांनी भूमिका मांडलेली आहे आणि ती सुद्धा आक्रमकपणे मांडलेली आहे, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे युती ही व्हावीच अशी माझी इच्छा आहे. माझे उद्गारवाचक चिन्ह आहे, तिथं प्रश्नार्थक किंवा बाकी कुठलेही चिन्ह तिथं नाही आहेत. त्यामुळे आता नारायण राणेंनी ही मांडलेली भूमिका आगामी सिंधुदुर्गचं राजकारण आणि त्यानंतर प्रदेशाध्यक्ष असतील किंवा पालकमंत्री असतील यांच्या निर्णयावर नेमका या सगळ्याचा, या भूमिकेचा काय परिणाम होणार आहे आणि सिंधुदुर्गचं राजकारण आता कशा पद्धतीनं बदलणार आहे. कारण युतीबाबत सस्पेन्स कायम होता, मात्र आता नारायण राणेंच्या या भूमिकेमुळे एक नवा ट्विस्ट आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शेवटचा प्रश्न. नक्कीच युतीचा या युतीच्या निर्णयावरच जिल्ह्याचं राजकारण अवलंबून होतं किंवा जिल्ह्याच्या राजकारणाची दिशा स्पष्ट होणार होती. आपण काल पण म्हटलं होतं. कारण ज्या पद्धतीनं कणकवलीचंच आपण उदाहरण घेऊ. कणकवलीत सध्या नाराज असलेले संदेश पारकर असतील, जिल्हा परिषद आपण निवडणूक बघितल्यानंतर तो वेळ असला तरी सतीश चव्हाण सुद्धा यांच्याबाबत सुद्धा धक्क्या वाजत उलटसुलट चर्चा सुरू आहेत. संदेश पारकर यांनी सुद्धा सस्पेन्स कायम ठेवलेला आहे. जर युती झाली तर संदेश पारकर कदाचित निर्णय कुठचाही घेणार नाही, तर ते उभाटातच राहू शकतात. युती झाली नसते आणि स्वबळावर निवडणूक झाली असती तर संदेश पारकर काहीतरी निर्णय घेऊ शकले असते किंवा घेतील अशा पद्धतीची चर्चा ही राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे आज युती करण्याचा निर्णय नारायण राणेंनी जो बोलून दाखवला, त्यामुळे पुन्हा एकदा कुठेतरी युतीच्या चर्चा आणि ह्या सुरू झाल्या असतील आणि आताची चित्र आहे, राजकीय चित्र हे येणाऱ्या काळात स्पष्ट पुन्हा होतीलच. कारण उभाटाकडून सुद्धा उमेदवार आता जाहीर करण्याची शक्यता आहे. कारण उभाटाकडून ज्या पद्धतीने कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीचा जो प्रस्ताव पुढे आला होता, ज्या पद्धतीनं प्रस्ताव उभाटाकडून आला नसता, ज्या पद्धतीची चर्चा होती उभाटाशी हातमिळवणी करून, ती कुठेतरी नारायण राणे यांनी पोल ठरवलेली आणि अशा पद्धतीचं चर्चा किंवा युतीच होऊ शकत नाही. थेट त्यांनी एकनाथ शिंदेंनाच इशारा देऊन टाकला, अशा पद्धतीची युती झाल्यास आपण संबंध करू, अशा पद्धतीचा इशारा दिल्यामुळे ते सुद्धा राजकीय गणित होतं, हे सुद्धा आता बिघडलेलं दिसतंय. त्यामुळे आता युतीची चर्चा नाही, पुन्हा एकदा युती भक्कमपणाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. आणि फक्त प्रश्न आता एवढाच असणार की जागा वाटपावरून सुद्धा यांच्यात बिनसलं जाऊ शकतं. कारण जागा वाटपामध्ये कोण मोठा भाऊ कोण छोटा भाऊ हे प्रश्न पुन्हा एकदा निर्माण होण्याची शक्यता आहे. आता इकडे वेंगुर्ल्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघात सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर यांची ताकद आहे. संजू परब जिल्हा प्रमुख आहे तिथे, त्यामुळे त्या मतदारसंघात सुद्धा तेवढीच भाजपची सुद्धा ताकद आहे. गेल्या निवडणुकीत 2017च्या निवडणुकीत भाजपच्या त्या ठिकाणी नगराध्यक्ष होताना आपण दिलीप गिरफ हे नगराध्यक्ष झालेले होते. त्यामुळे आता पुन्हा त्या ठिकाणी भाजप तिथे आपला आग्रह धरणार. शिवाय सावंतवाडीत तर नगराध्यक्षपदाचे उमेदवारच भाजपने जाहीर केलेले आहेत. त्यामुळे या वादावर आता कशा पद्धतीनं भूमिका घेणार, नारायण राणे काय भूमिका घेणार, नारायण राणे यांनी भाजपचेच नगराध्यक्ष बसायला हवे यासाठी सुद्धा भूमिका मांडलेली आहे. मग इकडे मालवणमध्ये काय करणार तो सुद्धा प्रश्न आहे. निलेश राणे शिवसेनेसाठी जागा घेणार की भाजपला सोडणार, कारण आमदार असल्यामुळे शिवसेनेचा नगराध्यक्ष हे त्यांची अपेक्षा असू शकते. कारण स्थानिक आमदार असल्यामुळे शिवसेना पक्षाचाच आमदार नगराध्यक्ष बसायला हवा ही सुद्धा त्यांची सुद्धा भूमिका असणार. त्यामुळे या जागा वाटपाबाबत आता काय निर्णय होतील त्यावर आता युतीचं चित्र अवलंबून असणार आहे. किती जागा शिवसेनेला सोडणार, किती जागा भाजपला सोडणार, कुठच्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष भाजपचा असेल आणि कुठच्या नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष असेल, याकडे सुद्धा आता सर्वांचे लक्ष लागून असणार आहे. त्यामुळे आता युतीचं चित्र जवळपास निश्चित जायचं दिसतंय. फक्त जागा वाटपावरूनच काही अडू शकतं अशा पद्धतीचं चित्र आता निर्माण होऊ शकतं. धन्यवाद कृष्णाजी, आपण केलेल्या सविस्तर विश्लेषणासाठी. या सगळ्या घडामोडींवर आपलं असंच लक्ष राहणार आहे. आजच्या घडामोडीनंतर आलेला हा नवा ट्विस्ट सिंधुदुर्गचं राजकारण कसं बदलणार आहे हे येणारा काळच ठरवणार आहे. महायुती आता होणार का
हे आता हे 2 दिवसांनंतर मात्र स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं, महायुती होईल का? नारायण राणे यांच्या या थेट भूमिकेनंतर नेमकं भाजप आणि शिवसेना काय निर्णय घेणार आहे, याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास आता आपण इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह.